हा जगातील सर्वाधिक चर्चेचा विषय आहे. अटलांटिक महासागरात 4 किलोमीटर खोलीवर टायटॅनिकला भेट देताना सबमर्सिबल टायटन रहस्यमयपणे गायब झाले. कंपनीच्या संस्थापकासह 5 अब्जाधीशांनी टायटन सबमर्सिबलवर प्रवास केला. या टायटनला समुद्राच्या पृष्ठभागापासून टायटॅनिक जिथे आहे त्या 4 किलोमीटर खाली जाण्यासाठी 2.5 तास लागतात. पहिल्या अर्ध्या तासात ते फक्त सूर्यप्रकाश पाहू शकतात. पुढचे 2 तास समुद्र फक्त गडद अंधाराने वेढलेला होता, कारण सूर्याची किरणे त्यापेक्षा खोलवर समुद्रात जाऊ शकत नाहीत. महासागराचा पृष्ठभाग सोडल्यानंतर 2 तासांच्या आत मदरशिपचा टायटन सबमर्सिबलशी संपर्क पूर्णपणे तुटतो. त्याचवेळी तेथील पाळत ठेवणाऱ्या उपकरणांमध्ये स्फोट झाल्याची माहिती मिळाली. मात्र 5 दिवस सखोल शोध घेण्यात आला. अखेर सबमर्सिबलचे तुटलेले भाग बाहेर काढण्यात आले, त्यामुळे सबमर्सिबलचा स्फोट झाला असावा. 5ही मेले असावेत असे ते म्हणाले, मात्र त्यांचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की सबमर्सिबल समुद्रात 4 किलोमीटर खोलीपर्यंत जाण्याइतपत मजबूत सामग्री बनलेले नाही, त्यामुळेच हा अपघात झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. अनेक देशांमध्ये दररोज अनेक अपघात होत असले तरी या अपघाताकडे जगाचे लक्ष का वेधले गेले? त्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे हॉलिवूड चित्रपट टायटॅनिक. 4 किलोमीटर खोल असलेल्या टायटॅनिकचे अवशेष पाहण्यासाठी ते $250,000 देतील. जेम्स कॅमेरून यांनी 30 पेक्षा जास्त वेळा समुद्राखालील टायटॅनिकला भेट दिली, पण त्याला टायटॅनिक चित्रपटाची कल्पना येते. सजीव प्राणी कसे आहेत हे पाहण्यासाठी तो तेथे गेला. त्याची स्पष्ट महत्वाकांक्षा होती, एवढेच नाही तर उच्चस्तरीय सुरक्षा सुनिश्चित करून तो निघून गेला. पण आता कोट्याधीश लोक आपला जीव धोक्यात घालून समुद्राखालचे टायटॅनिक पाहत आहेत. जणू काही त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून ते कुठेतरी सहलीला जात आहेत. किंबहुना त्या खोलीत तुम्ही टायटॅनिक तुमच्या जवळून 3 मीटर दूर असले तरी ते पाहू शकणार नाही. ज्यांनी आधी भेट दिली आहे ते म्हणतात की तिथे खूप अंधार आहे. तथापि श्रीमंत लोक इतका धोका पत्करण्याचे आणखी एक कारण आहे. आजचे मोटिवेशनल स्पीकर्स हे चुकीच्या पद्धतीने शिकवत आहेत की आकाशातून उडी मारणे आणि आगीवर चालणे हे धैर्य आहे. टायटनवरील प्रवाशांना काय घडत आहे हे समजण्याआधीच त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. एक प्रकारे हे वरदानच आहे. जर त्यांना इतर कोणत्याही विकाराने ग्रासले असते तर ते अंधारात आणि गोठवणाऱ्या थंडीत मार खाऊन मरण पावले असते असे तज्ज्ञ सांगतात. तिसऱ्या महायुद्धात जेव्हा अणुबॉम्ब टाकला जाईल तेव्हा मानवी जीवन एका सेकंदात कोणत्याही दुःखाशिवाय या देहाचा त्याग करेल असे देव सांगतो. टायटनच्या ओशन गेटचे मालक रश म्हणतात की हे सबमर्सिबल लहान मुलाच्या व्हिडिओ गेम कंट्रोलरने ऑपरेट केले जाऊ शकते. तो म्हणतो की हे सोपे आहे. सोपे पण सुरक्षितता आहे का? या पृथ्वीवर काही वर्षांत येणाऱ्या नंदनवनात 5 वर्षांचे बालकही पुष्पा विमान अगदी सहज उडवू शकते. कधीच अपघात होत नाहीत. स्वर्गाभोवती फिरले तरी हरकत नाही. समुद्राखाली काय आहे ते पाहण्यासाठी ते इतके पैसे देतात? आता जे अब्जाधीश होते ते सर्व पुढच्या जन्मात गरीब जन्माला येतील, त्यामुळे कमावलेला पैसा त्यांच्याकडे येत नाही. परंतु आपण जे चांगले करतो ते आपल्याकडे परत येईल. हे आपल्याला निरोगी शरीर आणि चांगले नातेसंबंध असलेल्या समृद्ध कुटुंबात जन्म देईल. आता कलियुग संपेल आणि सत्ययुग स्वर्ग येईल. तेथे आपल्याला अमर्याद संपत्ती आणि निरोगी आणि सुंदर शरीर मिळेल. कोणताही धोका नाही. परतीचा सगळा मार्ग फक्त आनंद आहे. पण तिथे जन्म घ्यायचा असेल तर कलियुगातील सर्व आसक्ती नाहीशी करावी लागतील. हे टायटन सबमर्सिबल बाह्यरित्या 17 बोल्टने वेगवान आहे.
त्यामुळे कदाचित ते काही समस्येमुळे समुद्राखाली अडकले तर ते बाहेर पडू शकणार नाहीत. पण आपण कोट्यवधींच्या बंधनांच्या दोरीने बांधलेलो आहोत. जर आपण त्या दोर न कापता मरण पावलो तर ते दोर आपल्याला या कलियुगात पुन्हा जन्म देतील. जोडाची दोरी कापण्यासाठी हिंदू देवतांच्या हातात कुऱ्हाड देण्यात आली आहे. जितका तुम्ही देवाला प्रकाशबिंदू मानता तितकी तुमची बुद्धी कलियुगातील मोहकतेपासून विचलित होते. कर्जातून सहज सुटका होईल आणि तुम्ही कायमस्वरूपी शांततेत मग्न व्हाल, जो आत्म्याचा खरा गुण आहे. ओम शांती.